तर जनतेचा आधार म्हणजे राणेसाहेब। नेतृत्व ज्यात धैर्य आहे आणि नाव ज्यात विश्वास आहे ते नाव म्हणजे राणेसाहेब। कोकण विकासाची भाषा बोलतो कारण पुढे जात आहेत राणेसाहेब। वादळात उभा राहणारा वटवृक्ष म्हणजे राणेसाहेब। शब्द नाही कृतीचं शस्त्र धारण केलेलं नेतृत्व म्हणजे माननीय नारायणराव राणेसाहेब। नदीसारखा अखंड प्रवाह, समुद्रासारखी विशाल दृष्टी, कोकणच्या स्वप्नांना आकार देणारी राणेसाहेबांची दृष्टी ही आम्हाला सगळ्यांना एक वेगळा विश्वास आणि प्रेम देणारी आहे। आणि याच अभिमानासह, या स्वाभिमानासह, आनंदानं तेजाळणाऱ्या मनासह कोकणच्या मातीशी नाळ जुळलेले, संघर्षाच्या आगीत ताऊन सुलाखून निघालेले नेतृत्व म्हणजे आदरणीय नारायणराव राणेसाहेब। शब्द नाही काम बोलतं आणि व्यक्तिमत्वाच्या कोकणच्या विकासाची ही चालती बोलती गाथा आहे आणि हा प्रगतीचा हमरस्ता आहे, ते म्हणजे नारायणराव राणेसाहेब। आज कणकवलीच्या या पवित्र भूमीमध्ये, लाल भूमीमध्ये, ज्या भूमीमध्ये राणेसाहेबांचं बालपण हुंदडलं, मोठेपण गरजलं, त्याच कणकवलीच्या लाल भूमीमध्ये महायुतीच्या या ऐतिहासिक मेळाव्यात कोकणचा बुलंद आवाज, जनतेचा विश्वास आणि विकासाचा संकल्प असणारे राणेसाहेबांचं आम्ही आमच्या स्वाभिमानी गर्जनेसह मनपूर्वक स्वागत करतो आहोत। या ठिकाणी या अलोट प्रेमासह राणेसाहेबांचं जोरात टाळ्या वाजवून स्वागत करूया। व्यासपीठावरून आपल्याला काही वेळातच ते संबोधित करतील। त्यांच्या समवेत नितेशजी राणेसाहेब,